नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर। तर आज आपण बघणार आहोत अगदी रेस्टॉरंट स्टाईलने बनणारी चिकन दम बिर्याणी। त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तर आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी आणि आज आहे रविवार। तर सुरुवातीला आपण चिकन बिर्याणीसाठी लागणारं मॅरिनेशन करून घेऊयात। ते आपण घेतलं 1 किलो चिकन। आता त्यामध्ये आपण सुरुवातीला आलं लसूण पेस्ट घालूया। साधारण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे आणि त्यामध्ये 1 मोठी वाटी आपण दही घेतलं आहे। ते थोडंसं आपण फेटून घेतलंय दही। आता हे सर्व आपण चिकनला व्यवस्थित लावून घेऊयात। त्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट घालूयात। साधारण 1.5 चमचा घातलाय आणि थोडीशी हळद आता त्याच्यावर घालायची आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ पण लावून घ्यायचं। मीठ आता घातल्यामुळे ते चिकनला व्यवस्थित लागलं जातं। तर अशा प्रकारे चिकनला सर्व दही आणि मसाले आपण व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि साधारण आपल्याला हे 1 तास मॅरिनेशन करून ठेवून द्यायचं आहे। त्याच्यामध्ये आपण थोडासा तळलेला कांदा, पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली घालून ठेवायची आहे आणि थोडंसं आपण खायचं तेल असतं ते पण टाकणार आहोत। एक साधारण चमचाभर घालून ठेवायचं आहे। आता आपण हे मॅरिनेशन 1 तासभर त्याला छान मॅरिनेट व्हायला देऊयात। बिर्याणीला सुरुवात करूया। सुरुवातीला आपण 1 मोठा टोप गॅसवर गरम करत ठेवला आहे आणि त्यामध्ये साधारण 4 चमचे तेल आपण गरम करून घेणार आहोत। गरम झालंय त्यामध्ये आपण तमालपत्र टाकूया 2 आणि ते आपण 4 कांदे ते उभे कापून घेतलेत ते तेलामध्ये छान परतून घेऊयात। आता आपला कांदा मऊसर झालाय आणि गुलाबी रंग पण आलाय त्याला। तर आता आपण त्यामध्ये 1 चमचाभर आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि आलं लसूण पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत आपण ते छान परतून घेऊयात। आता आपण त्यामध्ये 3 टोमॅटो मध्यम आकाराचे घेणार आहोत आणि ते आपण उभे चिरून घेतले आहेत। तर ते पण आपण छान तेलात कांद्याबरोबर व्यवस्थित परतून घेऊयात। कांदा आणि टोमॅटो छान परतल्यावर त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत। तर मीठ घालताना आपण एक लक्षात ठेवायचं आहे की आपण चिकन मॅरिनेट करताना पण त्यामध्ये मीठ घातलंय आणि भात शिजवताना बिर्याणीचा त्यामध्ये पण आपण मीठ घातलेलं आहे। आपला कांदा टोमॅटो आपण झाकण लावून थोडंसं शिजवून घेतलंय। तर साधारण 5 ते 6 मिनिटं आपण तो छान तेलामध्ये परतून आणि शिजवून घेतलेला आहे। तर आता आपण त्यामध्ये बाकीचे मसाले टाकूयात। तर आता आपण सुरुवातीला त्यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट घालणार आहोत आणि त्यानंतर आमचा जो मालवणी मसाला आहे तो घालणार आहोत। तो साधारण 1 मोठा चमचाभर आपण मालवणी मसाला घातला आहे आणि नंतर थोडीशी आपण त्यामध्ये 1 छोटा चमचाभर हळद घातली आहे आणि हे सर्व मसाले आपण गॅस थोडा कमी करून मंद आचेवर तेलामध्ये छान परतून घ्यायचे। तर आता तुम्ही बघू शकता मसाले छान परतले गेले आहेत। तर तुम्हाला थोडासा मसाला जळल्यासारखा वाटत असेल तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता। आता आपण यामध्ये 1 छोटी वाटी फेटलेलं दही घालणार आहोत आणि दही घालताना आपण जो गॅस आहे तो कमी करून मंद आचेवर आपण दही घालून घ्यायचं आहे। तर आता तुम्ही बघू शकता मसाले छान परतले गेले आहेत। तर तुम्हाला थोडासा मसाला जळल्यासारखा वाटत असेल तुम्ही त्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता। आता आपण यामध्ये 1 छोटी वाटी फेटलेलं दही घालणार आहोत आणि दही घालताना आपण जो गॅस आहे तो कमी करून मंद आचेवर आपण दही घालून घ्यायचं आहे। तर आता आपण मंद आचेवर दही छान परतून घेतलंय तेलामध्ये आणि तुम्ही बघू शकता दह्याला एक मस्त तेल सुटलेलं आहे आणि सुवास पण छान यायला लागलेला आहे। तर आता आपण यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते घालून घ्यायचं आहे। तर साधारण आपण 1 किलोभर चिकन घेतलंय ते यामध्ये आपण घालून घेऊयात। चिकन यामध्ये टाकल्यानंतर आपण ते छान परतून घ्यायचं आहे
चिकनला सगळा मसाला व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि ते आताच दिसायला एकदम चमचमीत दिसतंय चिकन, तुम्ही बघू शकता। तर आता आपण टोपावर झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत ते छान शिजून घ्यायचं आहे। साधारण 15 ते 20 मिनिटं लागतील चिकन शिजायला। 5 मिनिटं झाली आहेत आणि चिकनला थोडंसं तेल सुटायला सुरुवात पण झाली आहे। तर आता आपण यामध्ये काजू आहेत, जे ओले काजू असतात ते सुकवलेले आहेत आणि नंतर ते पाण्यात भिजवून आपण यामध्ये थोडेसे ते घालणार आहोत, एक छोटी वाटीभर। या काजूमुळे पण एक छान चव येते याला। तर आता आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून चिकन शिजेपर्यंत वाट बघूया आणि चिकन शिजून घेऊया। तर आज साधारण 15 ते 20 मिनिटं झाली आहेत। आता आपण बघूयात चिकन शिजलं आहे की नाही ते। तर तुम्ही बघू शकता चिकनला छान तेल पण सुटलं आहे। तर छान तेलाचा तवंग आला आहे चिकनवर आणि जवळजवळ चिकन आपलं शिजलं आहे। तर आता आपण त्याला लेअर लावायला सुरुवात करूयात। तर सुरुवातीला आपण गॅस थोडा मंद करून त्यावर तळलेल्या कांद्याचा लेअर लावून घेऊयात। त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना याचा लेअर लावायचा आहे। तर आता इथे आपण भाताची लेअरिंग लावून घेऊयात। तर इथे आपण 1 किलो चिकन आणि 1 किलो भात घेतलाय, बासमती तांदूळ घेतलाय आपण। आणि हा भात कसा बनवायचा याचा पण आम्ही व्हिडिओ केलाय। तर इथे वरती मी आय बटनला त्याची लिंक देतोय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण त्याची लिंक देतोय। तर तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, बिर्याणीसाठी लागणारा भात कसा बनवायचा ते। तर आता आपण हा भात छान त्याचा एक लेअर लावून घ्यायचा आहे एक समान। आता खाण्याचा जो कलर असतो तो केवडा वॉटर मिळतो, त्यामध्ये थोडासा आपण तो खाण्याचा कलर घातलाय आणि तो आपण थोडासा या भातावर घालणार आहोत। त्यामुळे एक छान कलर येतो आणि केवडा एसेन्समुळे त्याला एक छान सुगंध पण येतो। तर हे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही ते घाला। नंतर पुन्हा आपण दुसरा लेअर घालणार आहोत। त्यामध्ये सुरुवातीला कोथिंबीर, पुदिना याचा लेअर आणि नंतर पुन्हा एकदा तळलेला कांदा आणि आता यावर उरलेला जो भात आहे त्याचा आपण लेअर लावून घेणार आहोत। ही बिर्याणी बनवण्याची एकदम साधी आणि सोपी पद्धत आम्ही तुम्हाला दाखवत आहे। जर तुम्हाला चिकन त्याच्यावरती भात पुन्हा एकदा चिकन असा लेअर लावायचा असेल तर तुम्ही तसा पण लेअर लावू शकता, पण ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, तेव्हा ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आपण शेवटचा लेअर लावलेला आहे भाताचा, त्यावर जो उरलेला खायचा कलर आणि केवडा एसेन्स याचं जे मिश्रण आहे ते आपण घालणार आहोत आणि वरती उरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा आहे। तर आता आपण या बिर्याणीला दम पण देणार आहोत। तर तुम्हाला आम्ही एकदम साधी सोपी दम द्यायची पद्धत दाखवतो, तर ती तुम्ही घरच्या घरी एकदा ट्राय करून नक्की बघा। तर आता आपलं लेअर लावून झालेले आहेत। दम देण्यासाठी इथे आपण करवंटी आहे तिचे छोटे तुकडे घेऊन आपण ते गॅसवर जाळून घ्यायचे आणि ते एका वाटीमध्ये घालून त्यावर थोडंसं तूप टाकून आपण त्याला अशा प्रकारे दम देणार आहोत। तर अशा प्रकारे तुम्ही दम नक्की देऊन बघा, त्याला एक छान चव येते, एक स्मोकी फ्लेवर येतो बिर्याणीला। तर साधारण 5 मिनिटं आपण त्याला स्मोक दिलेला आहे। अगदी रेस्टॉरंटमध्ये जसा स्मोकी फ्लेवर येतो बिर्याणीला तसाच या पद्धतीमुळे येतो। तर घरच्या घरी एकदम दम बिर्याणी तुम्हाला बनवायची असेल तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे। आता आपण बिर्याणीचा टोप आहे तो बाजूला घेऊन गॅसवर एक छोटीशी ताटली ठेवणार आहोत आणि त्यावर आपण जो टोप आहे तो ठेवायचा आहे, त्यामुळे खालनं बिर्याणी लागत नाही आणि ती छान प्रकारे शिजते। तर आता आपलं चिकन शिजलेलं आहे, तसंच भात पण शिजलेला आहे। तर आता आपण 5 ते 10 मिनिटं, साधारण 10 मिनिटं आपण त्याला दम काढून घेऊयात। गॅस आपण थोडासा मंद आचेवर ठेवलेला आहे।
तर आता आपण 10 मिनिटांनंतर बघूया आपली चिकन बिर्याणी कशी झाली आहे. तर 10 मिनिटं झाली आहेत आणि तुम्ही बघू शकता बिर्याणी आपली तयार झालेली आहे. तर आता आपण ती ताटामध्ये वाढून घेऊयात. तर आता आपली गरमागरम आणि चविष्ट अशी चिकन दम बिर्याणी तयार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन आणि चमचमीत व्हिडिओसाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.